ग्रंथात आहे आपल्या जगण्याचं सार, ग्रंथच आहेत जगण्याचा आधार. काळाच्या ओघात लोप पावत आहे हा वारसा, आम्ही तो जपण्याचा घेतलाय वसा. नव्या पिढीसाठी खुलं ज्ञानाचं भांडार, उलगडणार अनमोल ग्रंथांचे अंतरंग. प्राध्यापक मोहन बेटावतकर यांच्या ग्रंथ भांडारातून, त्यांच्याच ग्रंथांच्या खजिन्यातून ग्रंथमंथन. नमस्कार, मी देवयानी वरसकर. भारतवर्ष हे ग्रंथसंपदेने अत्यंत समृद्ध आहे. आपले ग्रंथ हेच खरं तर आपले गुरु आहेत. भारतवर्षामधल्या अनेक अशा ग्रंथांमधूनच आपण आपलं जे जीवन आहे ते जगत असतो. परंतु कालौघामध्ये हे ग्रंथ काय आहेत किंवा त्या ग्रंथांमध्ये काय त्यांचं अंतरंग आहे हा बघण्याचा ओढा, ती आवड कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. घराघरांमध्ये पूर्वी अनेक ठिकाणी अनेक ग्रंथांची पारायणं होत असत, परंतु ही पारायणं देखील आता मंदिरांपुरती मर्यादित राहिलेली आहेत. काही ठराविक काही अत्यंत कमी अशा घरांमध्ये ग्रंथांची पारायणं होतात, परंतु ती देखील 100मध्ये एखादं घर अशीच त्याची संख्या आहे. मग खरंच हे ग्रंथ जे आपले आहेत की जे इतके समृद्ध आहेत, त्याच्यामध्ये एवढं सुंदर ज्ञान दडलेलं आहे, त्याची माहिती सर्वसामान्यांना, आत्ताच्या जिज्ञासूंना आणि त्याची जिज्ञासा वाढावी याच्यासाठी करण्यासाठी काय करता येईल हा जेव्हा आम्ही विचार केला, त्यावेळेसच आम्ही हा सुंदर असा कार्यक्रम आमच्या तमाम दर्शकांसाठी घेऊन आलेलो आहेत आणि तो आहे ग्रंथ मंथन. मंथन म्हटलं की समुद्र मंथन जेव्हा झालं त्यावेळेस त्याच्यातून रत्न निघाली, 14 रत्न निघाली असं म्हटलं जाते. अशीच या ग्रंथांमध्ये, या ग्रंथांचं जर मंथन केलं तर त्यातून निघणारी जी रत्न आहेत त्याचा जर आपण अभ्यास केला, ते जर थोडेसे आपण अवलंबले आणि त्याचं जर अवलंब आपल्या जीवनामध्ये केला तर निश्चितच आजची जी तरुण पिढी जी थोडीशी कुठेतरी भरकटायला लागलेली असं म्हटलं जाते किंवा कुठेतरी आपला रस्ता चुकली आहे असं म्हटलं जाते, ती पुन्हा आपल्या ट्रॅकवरती येईल आणि निश्चितच आपला भारतवर्ष की जो तरुणांचा देश म्हणून म्हटला जातो तो पुन्हा एकदा समृद्ध होईल, ज्ञानाने समृद्ध होईल, विचारांनी समृद्ध होईल. आणि यासाठीच या ग्रंथमंथनाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही या ग्रंथमंथनामध्ये ग्रंथांची ओळख करून देण्यासाठी तशाच एका तज्ज्ञ व्यक्तीला निवडलेलं आहे आणि ते आहेत प्राध्यापक मोहन बेटावतकर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्राध्यापक मोहन बेटावतकर यांचा परिचय आपल्या चॅनलला आहेच. ते मंत्रशास्त्र अभ्यासक आहेत. त्यांनी अनेक ग्रंथांचा साकल्याने आणि खूप गांभीर्याने असा अभ्यास केलेला आहे आणि त्यातूनच त्यांनी या ग्रंथमंथन या आमच्या कार्यक्रमामध्ये अनेक ग्रंथांचा परिचय करून देण्यासाठी ते आज आपल्यासोबत आहेत. सर, पुन्हा एकदा तुमचं मी स्वागत करते. नमस्कार. सर, आज आपण जो ग्रंथमंथन हा एक समृद्ध असा विषय सुरू करतोय, आजच्या दिवशी आपण खरं तर कुठल्या ग्रंथाने सुरुवात करणार आहोत आणि त्याचा थोडासा परिचय मला तुमच्याकडून पाहिजे. हो, मुळातच या कार्यक्रमाच्या मीच शुभेच्छा देतोय आपल्या चॅनलला, आपल्या प्रेक्षकांना. कारण असा उपक्रम तुम्ही सुरू केला हे खरं धाडसाचं होतं. बऱ्याच चॅनलने यापूर्वी विचारलं पण होतं, पण त्यांनी ते धाडस केलेलं नाही. कारण त्यांना असं वाटत होतं की हा रटाळ कार्यक्रम होईल, कशाला ग्रंथांची कोणाला तरी ओळख करून द्यायची आणि त्याच्यासाठी आपल्या अमूल्य चॅनलचा वेळ घालवायचा, यापेक्षा आपण हा कार्यक्रम न केलेला बरा असं बहुतेक त्यांचं म्हणणं असावं. पण तो तुमच्या चॅनलने हे सुरू केलं, त्यामुळे तुमच्या चॅनलचा मी आभारी आहे आणि तुमच्या चॅनलला पण शुभेच्छा देतो. हे जे ग्रंथमंथन आपण आजपासून जी सिरियल सुरू करतोय किंवा जे सुरू करतोय हा उपक्रम, याच्यामध्ये मी पहिल्यांदा ग्रंथ घेतलाय तो म्हणजे सहदेव भाडळी. 12व्या किंवा 13व्या शतकामध्ये या सहदेव भाडळीचा उगम झाला आणि त्या 12व्या आणि 13व्या शतकामध्ये हे जे बहीण भाऊ होते ज्यांचं नाव सहदेव आणि भाडळी होतं, भाडळी थोडंसं विचित्र नाव आहे, ते का मी नंतर सांगेन, पण त्यांनी ते ज्योतिष्य वर्तवत असत, हे दोघंही बहीण भाऊ. आणि हे ज्योतिष्य वर्तवता त्यांनी काही ठोकताळे, अंदाज, अदमास, शकुन, मुहूर्त, फल निष्पत्ती, इतर असंख्य गोष्टी लोकांना सांगत गेले.
आणि मुळातच त्यांना त्रिकाल ज्ञान प्राप्त असल्यामुळे ते जनसामान्यामध्ये पण प्रचंड लोकप्रिय होते. पण दुसरं त्याचं वैशिष्ट्य असं होतं की ह्या दोघांनी जे ज्योतिष्य वर्तवलं, जे अदमास किंवा ठोकताळे वर्तवले, शकून मुहूर्त सांगितले, हे सगळे त्या काळातल्या अत्यंत लोकप्रिय असलेल्या काव्यातल्या काही म्हणजे काव्यातले जे काही प्रकार असतात त्या प्रकारांमध्ये, म्हणजे त्या काळामध्ये अभंग प्रसिद्ध होते, ओव्या प्रसिद्ध होत्या, श्लोक प्रसिद्ध होते, पोवाडा होता, फटका होता किंवा लावणी होती. या सगळ्या प्रकारांमध्ये त्यांनी ते भविष्य वगैरे वर्तवलेलं होतं. आणि आपल्याला माहितीये, जर कधी एखाद्या गोष्टीला जर कधी चाल असेल आणि ती लोकप्रिय चाल असेल तर ती आपल्या कायम स्मरणात राहते. आणि झालंय तसंच. हे जे सगळं काही त्यांनी वर्तवलं होतं, याला गेयता होती, याला चाल होती आणि याला यमक सुद्धा होतं. त्यामुळे ते जनमानसाच्या स्मरणामध्ये अगदी पक्क बसलं होतं. त्यामुळे 12व्या-13व्या शतकापासून पुढे पिढ्यानपिढ्या ते लोकांमध्ये स्मरणात होतं आणि ते तसं पिढ्यानपिढ्या लोकांच्या लक्षात पण राहिलं. त्यामुळे बघा, आजही आपण जेव्हा म्हणींचा विचार करतो तेव्हा म्हण आपल्याला पटकन आठवते किंवा लोकांना पण भावते. फॉर एक्झाम्पल, मनी वसे ते स्वप्नी दिसे, का? बरोबर. ह्याला एक यमक आहे. तसं हे यमक ह्या सगळ्या गोष्टींना होतं आणि त्याच्यामुळे ते लोकांच्या स्मरणात होतं. पण ऍक्च्युअल हा ग्रंथ कुठे पहिल्यांदा सापडला, कोणी लिहिला, याच्याविषयी काहीही उपलब्ध नाहीये. पण तू नंतर एक मात्र घटना घडली. 17व्या शतकाच्या शेवटी म्हणजे 1793 साली सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यात कुसे सावळी या गावामध्ये हैबत बाबा गाडगे या व्यक्तीचा जन्म झाला. ही धनगर व्यक्ती होती. ती लहानपणी गुरं वाळायला वगैरे जायची. पण या व्यक्तीला ना अध्यात्माचा प्रचंड ओढा होता. त्याच्यामुळे त्यांनी एक गुरु केला. त्या गुरूंचं नाव होतं गोपाळनाथ. ते प्रकांड पंडित होते आणि त्यांनी पण ह्यांना शिष्यत्व दिलं आणि ह्यांना वेगवेगळ्या विषयांची संथ द्यायला सुरुवात केली. त्यातल्या त्यात त्यांनी आपलं भारतीय तत्वज्ञान शिकवलं, गीता शिकवली, उपनिषद शिकवले, पुराण शिकवले, त्याचबरोबर ज्योतिषशास्त्र पण शिकवलं. आणि हे जे हैबत बाबा होते, यांना ज्योतिषशास्त्रात फार आवड होती. त्याच्यामुळे त्यांनी ते ज्योतिषशास्त्राचा जास्त अभ्यास केला इतरांपेक्षा आणि स्वतः ज्योतिषी म्हणून वावरायला लागले. आणि त्या काळात पद्धतच होती की ज्योतिषाने या त्या गावात जायचं आणि लोकांना ज्योतिष सांगायचं. तसं हे हैबत बाबांनी जेव्हा सुरू केलं सगळं या सातारा तालुक्यामध्ये, तेव्हा त्यांना लक्षात आलं की खेड्यापाड्यातले जे त्या काळातील असमंजस म्हणा किंवा थोडेसे आपण खेडूत म्हणतो आपण त्यांना, अशा खेडवळ लोकांना बऱ्याचशा गोष्टी माहिती आहे ज्योतिषशास्त्रातल्या. ते पटापट इतर लोकांना सांगतात की या ठिकाणी तुला विहिरीला पाणी लागेल, आता पर्जन्यमान असं असेल, अरे आता कावळा ओरडला म्हणजे ह्याचा शकून असा असेल. आणि हे सगळं ते एकमेकाला सांगायचे ते विशिष्ट कवनांमध्ये. आता हे मुळात हैबत बाबा ज्योतिषशास्त्रातले तज्ज्ञ आहे आणि त्याच्यात त्यांना ज्योतिषा संबंधितले कवन ऐकायला मिळाल्यामुळे साहजिकच त्यांची उत्सुकता जागृत झाली आणि त्यांनी ते गोळा करायला सुरुवात केली. ते गोळा केल्यानंतर त्यांनी पडताळून पाहिलं स्वतःच्या ज्ञानाशी. तेव्हा त्यांना लक्षात आलं की जे आपण शिकलोय जवळपास तसंच काहीतरी आहे आता. आणि त्याच्यामुळे पुढे असं झालं की त्यांनी ते लोकांकडून गोळा केलं आणि चक्क लिहून काढलं. हे जे लिहून काढलेलं होतं म्हणजे ते ओव्यांच्या स्वरूपात होतं, कुठे भजनाच्या स्वरूपात होतं, त्यानंतर काही पोवाडे होते, त्यात फटक्याच्या स्वरूपात होतं, लावण्या पण होत्या. अहो, त्या काळातल्या हिंदीत पण काही रचना होत्या, बर म्हणजे विचित्र हिंदीमध्ये असलेल्या त्या रचना होत्या. आणि या सगळ्यांचं त्यांनी जे काही लिखाण केलं ते ग्रंथ रूपाने पुढे आलं, ते म्हणजे हा सहदेव भाडळी ग्रंथ. बरं. आता तुम्ही जे म्हणालात की त्या काळामध्ये लोकांना रुचण्यासाठी त्याला गेयता होती. मग हे जे काव्यात्मक असं ज्योतिषशास्त्र आहे किंवा ज्योतिषाचं गमक ज्या पद्धतीने त्या ग्रंथामध्ये त्यांनी रचून ठेवलेलं होतं, ते हैबती बाबांनी सर्वसामान्य माणसांसाठी आणलं, प्रकाशात आणलं. परंतु ह्याच्यामध्ये तुम्ही सातत्याने जे नाव घेतायत की सहदेव भाडळी, म्हणजे सहदेव आणि भाडळी हे त्या बहिणीचं नाव आणि सहदेव हा भावाचं नाव. मग हे जे सहदेव भाडळी ही जी काही बहीण भावांची जोडगोळी होती, त्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगाल? हा, त्या संदर्भामध्ये मात्र अतिशय अगदी उत्कंठावर्धक अशी गोष्ट आहे सहदेवाची. याचा जन्म मी तुम्हाला सांगतो.
मुळातच ह्या पैठण भागामध्ये मार्तंड जोशी नावाचे एक गृहस्थ राहत होते. ते ज्योतिषी तर होतेच, पण त्यांना त्रिकाल ज्ञान विद्या प्राप्त होती. त्यामुळे प्रत्येक माणसाचे ते भूत, भविष्य आणि वर्तमान पण सांगायचे. त्यामुळे ते त्या काळात सगळीकडे पंचक्रोशीत असे अतिशय लोकप्रिय होते. यांना एक सहदेव नावाचा औरस मुलगा होता आणि भाडळी नावाची अनौरस एका क्षुद्र स्त्रीकडून झालेली मुलगी होती. हा सहदेव जसा मोठा झाला तसं त्या सहदेवाला त्यांनी ज्योतिषशास्त्र शिकवायला सुरुवात केली. या सहदेवाला ज्योतिषशास्त्रात तर गती होती, आवड होती, पण त्यात त्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला ते त्रिकाल ज्ञान जे आपल्या वडिलांना प्राप्त होतं ते शिकून घेण्याची जास्त उत्कंठा होती. पण दुर्दैव असं की हे सगळं त्याचे वडील म्हणजे मार्तंड जोशी जेव्हा सहदेवाला शिकवत होते त्यावेळेस अचानक मार्तंड जोशींचा मृत्यू झाला आणि सहदेवाचं हे त्रिकाल ज्ञान प्राप्त करून घेण्याचं स्वप्न भंगलं. पण सहदेव काही नंतर गप्प बसला नाही. त्याने भरपूर ठिकाणी चौकशी केली की कोणी एखादा गुरु मिळतो का की ज्याला त्रिकाल ज्ञान प्राप्त झालेलं आहे, पण तसं त्याला काही मिळालं नाही. सरते शेवटी त्याला एका ठिकाणी एक अशी माहिती मिळाली की नदीकाठी एक गोसावी बुवा आहे. त्या गोसावी बुवांच्या गुरूंना त्रिकाल ज्ञान विद्या प्राप्त होत. याला कोण आनंद झाला आणि हा तडक त्या गोसावी बुवांना जाऊन भेटला आणि त्यांच्या कच्छपी लागला की मला तुम्ही ती त्रिकाल ज्ञान ही विद्या शिकवा. तेव्हा गोसावी बुवांनी त्याला स्पष्ट सांगितलं की अरे माझ्या गुरूंना ती विद्या प्राप्त होती, त्यांनी काही ती मला शिकवली नाही, त्यामुळे मला ती काही माहित नाहीये, ती विद्या मला येत नाहीये, त्यामुळे मी काही तुला ती शिकवू शकत नाही. हे सगळं जेव्हा घडलं त्यावेळेस ह्या सहदेवाला त्या गोसावी बुवांबरोबर ममत्व असं निर्माण झालं. त्यामुळे त्याला असं वाटलं की बा गोसावी बुवांना बाकीच्या शास्त्रांमध्ये गती आहे आणि हे प्रकार पंडित आहे, त्याच्यामुळे आपण ह्यांची सेवा करूया. आणि मग म्हणून तो त्यांच्या सेवेला लागला. या सहदेवाने अतिशय मनोभावे त्या गोसावी बुवांची सेवा केली आणि ही सगळी सेवा करून नंतर मग अशी करता करता एक दिवशी गोसावी बुवा खरंच प्रसन्न झाले कारण त्यांना लक्षात आलं की हा मनापासून आपली सेवा करतोय. या गोसावी बुवांनी या सहदेवाला बोलवून घेतलं आणि त्याला सांगितलं की अरे सहदेवा इकडे, तुला जे काही त्रिकाल ज्ञान प्राप्त करून घेण्याची ईर्ष्या आहे, मनात इच्छा आहे, ती मी बहुतेक पूर्ण करू शकतो. तर त्यासाठी मात्र तुला काही गोष्टी कराव्या लागतील. त्याची तुला तयारी आहे का? तर तो म्हणाला हो, मी या त्रिकाल ज्ञान प्राप्त करण्यासाठी काहीही करेन. आणि मग गोसावींनी त्याला पुढचा मार्ग सांगितला की हे बघ सहदेवा, इथून धारानगरी म्हणून गाव आहे, या धारानगरीला तू जा, जवळच आहे, ते 10 कोसावरती ते गाव होतं पैठण पासून. ही सगळी पैठण मधली गोष्ट. या धारानगरीला तू जा, त्या धारानगरीला जी नदी आहे त्या नदीकाठी तुला असंख्य समाध्या दिसतील, पण तिथे एक प्रचंड मोठा लिंबाचा वृक्ष आहे, एकच वृक्ष आहे आणि त्या लिंबाच्या वृक्षाखाली फक्त एकच समाधी आहे, ती माझ्या गुरूंची आहे, त्यांनी संजीवन समाधी घेतली आहे. तर तू काय कर, तू तिथे जा, ती संजीवन समाधी ज्या ठिकाणी घेतलेली माझ्या गुरूंनी ती उकर, तिथे तुला माझ्या गुरूंची कवटी दिसेल, ती कवटी तू बाहेर काढ आणि ती कवटी बाहेर काढून तिची रोज पहिल्या प्रहारामध्ये पूजा करायची किंवा ब्रह्म मुहूर्तावरती पूजा करायची आणि तिचे 5 वेढे सहाणीवरती उघडायचे आणि ते चाटण चाटायचे. हे जसं तू करशील तसं हळूहळू तुला ही त्रिकाल ज्ञान विद्या प्राप्त होईल. सहदेवाला ते हवंच होतं. सहदेव तडक त्या धारानगरीला गेला. तिथे बघितलं तर लिंबाखाली एकच समाधी होती. ती समाधी त्याने रात्रीची वेळ होऊ दिली आणि रात्रीच्या वेळेस ती उकरली. त्याच्यात त्याला कवटी सापडली. ती कवटी घेऊन तो तडक आपल्या पैठणला आला आणि रात्रीच त्याने ते पैठणच्या नदीकाठी ती एका ठिकाणी पुरून ठेवली आणि वरती खुणेचा दगड ठेवला. हे सगळे त्याने गोष्ट केली आणि तो तडक आपल्या घरी आला. दुसऱ्या दिवशी पहाटे ब्रह्म मुहूर्तावरती उठला. अंधिक सगळी त्या नदीकाठी आटोपली. ती कवटी जिथे त्याने पुरली होती ती काढली, तिची पूजा केली आणि बरोबर जे सहाण नेलं होतं त्या सहाण्यावरती त्याचे 5 वेढे उघडले आणि ते ताटण चाटलं. आता हा नित्यक्रम त्याचा झाला आणि हळूहळू खरोखर त्याला त्रिकाल ज्ञान प्राप्त व्हायला लागलं.
तो पंचक्रोशीत ते जे काही भविष्य वर्तवत होतात त्याच्यामध्ये तो भूत भविष्य पण सांगायला लागला आणि ते तंतोतंत खरं ठरायला लागलं. त्यामुळे तो लोकप्रिय पण झाला. आता हा सगळा सहदेवाचा प्रवास भाडळी त्याची बहीणच असल्यामुळे बघत होती. तिला हे नवल वाटत होतं की आतापर्यंत ह्याला ज्योतिष येतं, पण तू ह्याला त्रिकाल ज्ञान तर प्राप्त झालेलं नाही, कारण त्याच्या हातच आपले बाबा गेले. मग हा असं कसं काय वर्तवू शकतोय? बरं, ह्याचं तंतोतंत खरं पण येत आहे, असं काय होतंय याची तिला उत्सुकता होती. तिने त्याला विचारलं, पण सहदेवाने काही तिला सांगितलं नाही. असं करता करता एक दिवस सकाळी जेव्हा हा सहदेव नित्यक्रमाप्रमाणे पहिल्या प्रहाराला उठून आपल्या नदीवरती गेला, तेव्हा नेमकं भाडळी तिथे आलेली होती. आणि भाडळीने बघितलं तर सहदेव पण आलेला. तिला उत्सुकता होती. तिने झाडाआडून त्याला बघायला सुरुवात केलं, तो काय करतो. त्याचे अन्निका आटोपले, त्याने त्या खड्ड्यातून ती कवटी काढली, तिची पूजा केली, तिचे 5 वेढे उगळले आणि परत ती कवटी म्हणजे ते चाटण चाटून नंतर ती कवटी परत खड्ड्यात पुरून पुण्याचा दगड ठेवून तो चालला गेला. हिला उत्सुकता होतीच. हा सगळा प्रकार भाडळीने झाडाआडून बघितलेला होता. ही भाडळीने नंतर तो गेल्यानंतर ते खड्डा खणला त्या खुण्याच्या दगडाखालचा, ती कवटी बाहेर काढली आणि ती घेऊन सरळ घरी गेली. घरी गेल्यानंतर तिने ती स्वच्छ धुतली, आंघोळ केली आणि नंतर ती जी कवटी आहे ती सगळी खलबत्त्यात कुटून टाकली. तिचं पीठ केलं, त्याच्यात पाणी टाकलं आणि ते पिऊन टाकलं. आता झालं काय की ती ज्या कवटी थ्रू किंवा कवटी मार्फत जे काय त्रिकाल ज्ञान जात होतं सहदेवाकडे, ते सगळं त्रिकाल ज्ञान ह्या भाडळीला प्राप्त झालं. आणि भाडळी त्रिकाल ज्ञानाने अशी परिप्लुत झाली. त्यामुळे बरं, हे सगळा प्रकार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सहदेव आपल्या नित्यक्रमाप्रमाणे तिथे गेला. त्याने बघितलं तिथे कवटी नाही, आसपासचं खणून पाहिलं तिथेही नाही. हतबद्ध झाला, हताश झाला, नैराश्य आलं त्याला आणि त्या स्थितीत तो गोसावी बुवांकडे गेला आणि त्याने त्यांना सांगितलं की महाराज, घात झाला, कवटी कोणीतरी पळवली. महाराजांना तसं पण काही शास्त्राचं ज्ञात होतं, काही सिद्धी प्राप्त होत्या. त्यांनी त्यांच्या त्या तपोबलाने हे बघितलं की काय झालं त्या कवटी. तेव्हा त्यांना लक्षात आलं की हे सगळं भाडळीने केलेलं आहे. तेव्हा त्यांनी त्या सहदेवाला सांगितलं की अरे सहदेवा, तुझी जी सावत्र बहीण आहे त्या बहिणीनेच ती कवटी पळवली. आणि त्या कवटी नुसती पळवली असं नाही, तर ती कवटी पूर्णपणे तिचं पीठ करून ते सगळं पिष्ट तिने पिऊन टाकलेलं आहे. त्याच्यामुळे कवटी आता तिच्या पोटात आहे, तुला तर ती मिळणार नाही. त्याच्यामुळे त्रिकाल ज्ञान तिला प्राप्त झालंय. तिच्या नशिबी लिहिलेलं होतं. तिचा जन्म काही अशा विशिष्ट मुहूर्तावरती झालेला आहे की तिला ते प्राप्त होणार होतं. म्हणजे ह्या भडळीची पण एक कथा आहे मॅडम, ती नंतर सांगेन. तर हे सगळं जे काही आहे या भाडळीला, तर ते तिला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे सहदेवा, आता तू माझं ऐक, तू त्या भाडळीकडे जा, ती बहीणच आहे, तिचं शिष्यत्व पत्कर आणि तिच्याकडून जेवढं त्रिकाल ज्ञानाचं काही घेता आलं, ती विद्या घेता आली तेवढी घे. आणि अशा प्रकारे हे सगळी घटना आहे. त्याच्यामुळे ही सहदेवाची जी काय आहे, ते सहदेवाला त्रिकाल ज्ञान जेवढं त्याच्या नशिबात होतं तेवढंच प्राप्त झालं. मात्र भाडळीला संपूर्ण त्रिकाल ज्ञान प्राप्त झालं, जरी ती शूद्राची मुलगी होती, म्हणजे शूद्र स्त्रीकडून झालेली मुलगी होती. बरोबर, अशी ती कथा आहे. आता जसं तुम्ही सांगितलं, म्हणजे आपण ग्रंथ परिचयामध्ये खरं तर सहदेव भाडळी या ग्रंथाचा आपण परिचय करून घेणार आहोत. परंतु आतापर्यंत तुम्ही सहदेव भाडळी म्हणजे हैबदी बाबांची कथा सांगितलीत, सहदेवाची पण कथा सांगितलीत. थोडंसं जर भाडळीबद्दल जर सांगितलं तर त्यानंतर आपण आपल्या प्रत्यक्ष ग्रंथ परिचयाला आपण सुरुवात करूया. चालेल, हरकत नाही. उलट मलाही ती सांगायला आवडेल, कारण ती पण कथा जी आहे ती अतिशय वेगळी आहे. म्हणजे कोणी मला असं वाटतं ऐकली नसेल आणि कोणाच्या मनात पण येणार नाही अशी. हे जे मार्तंड जोशी होते, हे मार्तंड जोशी, त्यांच्याविषयी तर मी माहिती सांगितली की त्रिकाल ज्ञान त्यांना प्राप्त होतं वगैरे वगैरे वगैरे. हे मार्तंड जोशी जिकडे तिकडे जाऊन भविष्य वर्तवत होते आणि आपला चरितार्थ चालवत होते. ह्या मार्तंड जोशींनी जेव्हा ह्या वेगवेगळ्या विद्या प्राप्त करून घेतल्या, त्यावेळेस त्यांचे जे गुरु आहेत, तेव्हा त्या गुरूंनी त्यांच्यासाठी एक भाकीत करून ठेवलं होतं. आणि ते मार्तंड जोशींना सांगितलं होतं की त्यांना सांगितलं होतं की पंचांगातला हा विशिष्ट असा दिवस आहे जो आपल्या ह्या पावसाळ्यामध्ये येतो, नेमका मृग नक्षत्रामध्ये आहे.
त्या दिवशी जर कधी तू तुझ्या पत्नीशी संग केला तर तुला जी संतती प्राप्त होईल, जे मूल प्राप्त होईल, ते त्रिकाल ज्ञानी असेल. बरं. असा आशीर्वाद त्यांनी दिलेला होता, असं भाकीत पण वर्तवलेलं होतं. ह्या मार्तंड जोशींनी तो दिवस अगदी त्यांच्या काळजावरती कोरून ठेवल्यासारखा त्यांनी लक्षात ठेवलेला होता. असं करता करता तो दिवस जसा आला, त्या दिवशी त्यांनी ठरवलं की आपण आज आपल्या या नदी पल्ल्याच्या जवळच्या गावात जाऊ, तिथे काही भविष्य वर्तवू, आपला चरितार्थासाठी ज्याची गरज आहे, आणि दुपारपर्यंत परत येऊ आणि रात्री आपल्या पत्नीशी संग करू, जेणेकरून आपल्याला जी काही संतती प्राप्त होईल ती त्रिकालज्ञानी असेल. आणि अशा प्रकारे ते त्या गावात गेले. मी आधीच सांगितलं की हे ते मृग नक्षत्राचे दिवस होते सगळे, आणि त्याच्यामुळे पावसाची शक्यता पण त्या दिवशी होती. यांना त्या दिवशी त्या गावामध्ये थोडासा दुपारपेक्षा जास्त उशीर झाला आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. प्रचंड पाऊस पडत होता. एवढा पाऊस पडत होता की जो त्यांनी यापूर्वी बघितला नव्हता, कधी अनुभवला नव्हता. त्यामुळे त्यांनी तात्काळ जवळच्या घरात, म्हणजे एक शूद्र स्त्री राहत होती, तिच्या घरामध्ये या मार्तंड जोशींनी आश्रय घेतला की जोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत आपण त्या घरात थांबतो. त्या स्त्रीला पण आनंद झाला की एक ब्राह्मण आपल्या घरामध्ये आश्रय घेतोय. तिने त्यांचं आगत स्वागत तर छान केलं, पण त्यांचा पाहुणचार पण फार छान केला. आणि हे सगळं काही चाललेलं असताना पावसाकडे सारखं ह्या मार्तंड जोशींचं लक्ष होतं की हा केव्हा थांबतो आणि आपण केव्हा घरी जातो, कारण त्यांना मुहूर्त साधण्याची घाई झाली होती. तोपर्यंत त्यांना हा समाचार पण मिळाला की जी नदी ते ओलांडून आले होते तिला प्रचंड पूर आलेला आहे आणि त्यांची त्याच्यामुळे अजून घालमेल वाढत चालली होती. जशी जशी संध्याकाळ झाली किंवा संध्याकाळ उलटत गेली तशी तशी ह्या मार्तंड बुवांची घालमेल वाढत होती, कारण त्यांना रात्रीचा मुहूर्त दिलेला होता. तो जर कधी साधला नाही तर त्यांच्या संततीची त्रिकालज्ञानी होण्याची शक्यता ही दुरापास्त होणार होती. त्याच्यामुळे अशा स्थितीत ते होते. त्यांची अस्वस्थता ह्या शूद्र स्त्रीला दिसत होती. ती पण त्यांना वारंवार विचारत होती की महाराज काय होतंय, तुम्ही का बरं अस्वस्थ आहात? पण ते काही कारण सांगत नव्हते. शेवटी त्या शूद्र स्त्रीला राहवलं नाही. तिने मार्तंड जोशींना शपथ घातली आणि विचारलं की बा तुमच्या ह्या अस्वस्थतेचं कारण सांगा. तिने शपथ घातल्यानंतर मार्तंड जोशींना लक्षात आलं की अरे ह्या स्त्रीने आपल्याला नुसता आश्रय दिला असं नाही, तर हिने आपलं स्वागत पण केलंय, पाहुणचार पण केलाय, आपण तिच्या हातचं अन्न खाल्लंय. त्याच्यामुळे आपण तिची शपथ मोडवता कामा नये. आणि म्हणून मग मार्तंड जोशींनी त्या शूद्र स्त्रीला सगळी परिस्थिती सांगितली की त्यांच्या गुरूंनी दिलेला आशीर्वाद, गुरूंनी केलेलं भाकीत, आणि त्याच्यामुळे त्यांना आज त्यांच्या स्त्रीशी संग किती गरजेचा आहे हे सगळं सांगितलं. हे सगळं त्या स्त्रीने शांतपणे ऐकून घेतलं आणि तिच्या डोक्यामध्ये एक वेगळाच विचार आला. आणि ती त्या मार्तंड जोशींना विचारती झाली की बघा गुरुजी, आपण आता माझ्याकडे थांबलेला आहात. जरी पाऊस थांबला तरी सुद्धा नदीला पूर आहे, जो पूर तुम्ही ओलांडून जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आज तुम्हाला तुमच्या स्वतःच्या स्त्रीशी संग करणं हे मला नाही वाटत शक्य आहे. पण मी एक तुमच्या समोर प्रस्ताव मांडते, बघा तुम्हाला पटतो. आणि त्या स्त्रीने मार्तंड जोशींना सांगितलं की बघा, माझ्या घरामध्ये अविवाहित तरुण माझी मुलगी आहे, आणि हा जो तुमचा मुहूर्त आहे हा साधण्यासाठी जर कधी तुम्ही माझ्या मुलीशी संग केला तर माझ्या मुलीला एक संतती प्राप्त होईल की जी त्रिकालज्ञानी असेल. त्याच्यामुळे माझ्या मुलीचा पण उद्धार होईल आणि त्या मुलीच्या जे काय पुत्र किंवा मुलगी होणार आहे, कन्या होणार आहे, तिचा पण उद्धार होईल, आमच्या घराण्याचा उद्धार होईल. तर कृपया तुम्ही एवी तेवी जाऊ शकत नाहीये, तुमचा मुहूर्त तुमच्या पत्नी बरोबर साधू शकत नाहीये, तर कृपया माझा हा प्रस्ताव स्वीकारा. मार्तंड जोशींनी शांतपणे विचार केला आणि त्यांना लक्षात आलं की आपल्याला जाता येणं शक्य नाहीये. हा मुहूर्त तर वाया जाणार आहे. अनवरस का होईना, पण तो आपल्या मुलाला त्रिकाल ज्ञान प्राप्त असेल, जी काही संतती होईल तिला. आणि मग त्यांनी त्या शूद्र स्त्रीच्या मुलीशी त्यांनी संग केला आणि तिच्यापासून त्यांना कन्यारत्न झालं, आणि ती कन्यारत्न म्हणजे भाडळ. आणि म्हणून बघा, कार्यकारण भाव हा सांगतो की ह्या भाडळीचं असं सगळं आधीच्या जन्माची कथा असल्यामुळे पुढे तिला ते त्रिकाल ज्ञान प्राप्त झालं. बरोबर. म्हणून ती भाडळी आणि म्हणून तो सहदेव.
बरोबर. असं आहे ते. एकूणच म्हणजे सहदेव भाडळी ह्यांची जी काही कथा तुम्ही सांगितली ती तर त्याने मला सहदेव भाडळी या ग्रंथासंदर्भातली उत्सुकता तर खूपच शिगेला लागलेली आहे. नक्की या ग्रंथामध्ये काय आहे? हैबती बाबांनी ते सगळं एकत्र केलं असं आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण एकूणच बरोबर आहे. हा जो काही सहदेव भाडळी ग्रंथ आहे, हा ग्रंथ म्हणजे काय आणि त्या ग्रंथाचं काय मर्म आहे? बघा, खरं सांगू तर ग्रंथात काय नाही बर. ज्योतिषशास्त्राविषयी आहे. त्याच्यामध्ये नुसतं ज्योतिषी असं नाही आहे. त्याच्यात अंदाज आहे, त्याच्यात अदमास आहे, त्याच्यात शकुनांचा विचार केलेला आहे, त्याच्यात सर्वांगीण सामान्य माणसाला जे उपयोगात येईल असा विचार केलेला आहे. आता तुम्हाला सांगतो की हा ग्रंथ आहे, ह्या ग्रंथाच्या सुरुवातीलाच असं म्हटलेलं आहे की शेतकरी, व्यापारी, ज्योतिषी आणि सामान्य जनांसाठी असलेला ज्योतिष ग्रंथ असं ह्याचं वर्णन केलेलं आहे. आणि ते 100% खरं आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगतो की याच्यात मुहूर्त दिले असं आपण विचार केला तर मुहूर्त पंचांगात पण असतात. आता मुहूर्त हे पंचांगात असतात म्हणजे काय, तर 5 अंगांचा उपयोग केलेला असतो. तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण असे पंचांगाचे 5 अंग आहेत आणि त्याचा शुभघडीचा विचार करून ते पंचांगात मुहूर्त दिलेले असतात. पण सहदेव भाडळीचं वैशिष्ट्य असं आहे की हे पंचांगाचा तर त्यांनी विचार केलाच आहे, पण त्यातलं संवत्सर कुठलं म्हणजे वर्ष कुठलं, त्याचा महिना कुठला, हेच नाही तर ते कुठल्या प्रहरात आहे, ते दिवसा आहे की रात्री आहे, त्याचा वद्य पक्ष आहे की शुक्ल पक्ष आहे, ते म्हणजे त्याचे इतके असंख्य पॅरामीटर तिथे वापरलेले आहेत आणि मुहूर्त दिलेले आहेत की आपल्या ह्या पंचांगाच्या कितीतरी पटीने त्याच्यामध्ये आपल्याला जास्त मेहनत घेतलेली दिसते आणि त्याचा जास्त विचार केलेला दिसतो. म्हणजे आता आपल्याला माहितीये की विवाहाचे मुहूर्त पंचांगात एक छोटीशी ओळ दिलेली असते की विवाहाचे मुहूर्त आणि तारीख दिलेली असते. त्याच्यासाठी त्या 5 अंगांचा विचार केलेला असतो की तिथी कुठली चांगली, वार कुठला चांगला, नक्षत्र कुठलं, करण कुठलं आणि योग कुठला. पण या सहदेव भाडळीमध्ये ह्या सगळ्या 5 अंगांचा विचार केलाच आहे, पण पक्षाचा विचार केलाय, संवत्सराचा विचार केलाय, महिन्याचा विचार केलाय, 12 महिने मराठीतले, त्याचबरोबर बाकीचा म्हणजे प्रहर कुठले हे सगळा विचार केलाय. नुसतं हा विवाहाचा विचार नाही तर पुनर्विवाहाचा पण त्यांनी त्याच्यात मध्ये दिलेला आहे की मुहूर्त कुठले, कुमुहूर्त कुठले याचा पण विचार केलेला आहे. ह्याचबरोबर गांधर्व विवाहाविषयी पण विचार केलेला आहे की गांधर्व विवाह जे वेगवेगळ्या प्रकारचे 6 प्रकारचे गांधर्व विवाह असतात त्याचे पण मुहूर्त दिलेले. म्हणजे ह्या सगळ्या सहदेव भाडळीमध्ये हे सगळं आपण बघायला लागलो तर खरं अचंबित व्हायला होतं. म्हणजे हे मुहूर्त देताना नुसतं विवाहाचे मुहूर्त दिले असंच नाही केलं सहदेव भाडळीने, तर एखाद्या मुलीच्या विवाहानंतर त्याचे काही पॅरामीटर्स आहेत, त्या पॅरामीटर्सचा वापर करून तिच्या पित्याला त्याचा लाभ होईल की अलाभ होईल, त्या पित्याला अजून लाभ असेल तर कुठल्या कुठल्या प्रकारचे लाभ होतील, काय त्याला प्राप्त होईल, ह्याच्या सकट सगळं दिलेलं आहे. बर. पण मी एक सुंदर उदाहरण तुम्हाला सांगतो. हा तर भाग झालाच, पण साधी गोष्ट आपण बघूया. ऋतुप्राप्ती, स्त्रीला पहिली पाळी येणं, ह्याच्याविषयी अतिशय सविस्तर दिलेलं आहे. त्या काळामध्ये बालविवाह होत होते, त्याच्यामुळे ऋतुप्राप्ती कधी स्त्रीला आपल्या सासरी होत असे किंवा माहेरी होत असे, त्याच्यामुळे तो संदर्भ मी आधीच देऊन ठेवला. तर ही ऋतुप्राप्तीसाठी काय घटक वापरले असतील ते फक्त ऐका, ते ऐकून आपण थकून जातो. सगळ्यात पहिल्यांदा संवत्सर कुठलं, कुठल्या वर्षात ती ऋतुप्राप्ती झाली, ते संवत्सर आहेत 60, त्या 60 पैकी कुठलं संवत्सर, बरोबर आहे, म्हणजे 60 संवत्सरांची माहिती दिलेली. बरोबर. त्याचबरोबर महिने, 12 महिने असतात, त्या 12ही महिन्यांचं त्यांनी उहापोह केलेलं आहे. कुठल्या महिन्यामध्ये ऋतुप्राप्ती झाली स्त्रीला पहिली, त्या मुलीला, हे झालं महिन्याचं. त्याच्यानंतर वार, त्याच्यानंतर नक्षत्र, त्याच्यानंतर करण, त्याच्यानंतर योग, हे सगळ्याचा विचार केलेला आहे. ह्याचबरोबर आता समजा हे पंचांगातले 5 गोष्टी संपल्या, पण त्याचबरोबर ही जी ऋतुप्राप्ती झाली ही कुठल्या पक्षामध्ये प्राप्त झाली, वद्य पक्ष होता की शुक्ल पक्ष होता, याचबरोबर कुठल्या प्रहरात प्राप्त झाली, जे 6 प्रहर असतात, 8 प्रहर असतात, या प्रकारे कुठल्या प्रहरात झाली, त्याचबरोबर कुठल्या राशीला चंद्र असताना झाली, कुठल्या राशीला सूर्य असताना झाली, हे तर आहेच. हे सगळं विचार करता करता पुढे त्यांनी हाही विचार केलेला आहे की ही जी काही ऋतुप्राप्ती आहे
ही ऋतुप्राप्ती झालेल्या असताना त्या स्त्रीने किंवा मुलीने कुठल्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. बर. पण इथपर्यंत ठीक आहे, पण पुढे स्थानाचा पण विचार केलेला आहे. मग ही ऋतुप्राप्ती तिला श्वशुरगृही झाली का, तिला आपल्या माहेरी झाली का, तिला अरण्यात झाली का, तिला डोंगरावर झाली का, तिला जलात झाली का, तिला घराच्या कुठल्या कोपऱ्यात झाली, ह्याच्या सकट पॅरामीटर्स दिलेले आहे आणि ह्याच्या सकट त्याचं फल वर्तवलेलं आहे. बर. म्हणजे बघा, एक छोटासा विषय ऋतुप्राप्ती, पण त्याचे किती पॅरामीटरने अभ्यास करून हे आहे. म्हणून मला ह्या ग्रंथाविषयी अतिशय आकर्षण निर्माण झालं आणि म्हणून मी याचा अभ्यास केला. नक्कीच सर, तुम्ही आता जे सांगत होतात ते खरंच म्हणजे ह्या सहदेव भाडळी या ग्रंथामध्ये नक्की काय काय दडलेलं आहे हे जाणून घेण्याची उत्कंठा निश्चितच आमच्या सगळ्याच दर्शकांना लागलेली आहे. मला राहून राहून जेव्हापासून तुम्ही सहदेव भाडळी ह्या शब्दाचा उल्लेख करत होतात, गेल्या 2-3 महिन्यांपासून हा शब्द आपण सातत्याने ऐकतोय. कारण यावर्षी श्रावण महिन्यामध्ये अधिक मास आलेला होता, श्रावण हा अधिक मास आलेला होता आणि आणि त्याच वेळेस एक मेसेज सातत्याने सोशल म्हणजे समाज माध्यमांवरती फिरत होता की सहदेव भाडळी या ग्रंथामध्ये असं लिहिलेलं होतं की जर कधी श्रावण महिना अधिक असेल तर त्या वर्षी अवर्षण होईल. आणि आपण प्रत्यक्षात ते यावेळेस बघितलेलं आहे. तर नक्की म्हणजे काय आहे, या ग्रंथाचा एका भागामध्ये आपण विस्तार निश्चितच करू शकत नाहीये. याच्या दुसऱ्या भागामध्ये अशीच उत्कंठावर्धक आपण माहिती घेणार आहोत. परंतु हे जे काही थोडंसं आहे ते एक तुम्ही जर सांगितलं की नक्की हे काय आहे, अधिक मास आला तर काय, हे जे ग्रंथामध्ये सांगून ठेवलेलं आहे ते नक्की काय आहे ते सांगतो. ह्या सहदेव भाडळीमध्ये सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींची भकित केली, अंदाज वर्तवलेले आहेत, मुहूर्त सांगितलेले आहेत, फल सांगितले, शकुनांचा विचार केलेला आहे आणि याचबरोबर ते सगळं सांगताना वेगवेगळे पॅरामीटर वापरले. हे मी मुद्दाम परत सांगतोय. तर याच्यामध्ये अधिक मासाची फलं असं त्याच्यामध्ये 8 ओळींचं कवन दिलेलं आहे. या कवनामध्ये म्हणजे ऍक्च्युअल याच्यातूनच मी माहिती सांगतो की अधिक मास हा 12 महिन्यांपैकी फक्त 7 मासांमध्येच येतो. सगळ्या मासांना अधिक मास नसतो. बरोबर. त्यात श्रावण मासाविषयी एक ओळ आहे. ती ओळ अशी, 2 होती जरी श्रावण तरी दुर्भिक्ष पडे जगी जाण, अशी ती ओळ आहे त्या 8 ओळींच्या कवनामध्ये. याचा अर्थ असा आहे की अधिक मास जर कधी श्रावण महिन्यामध्ये आला तर दुर्भिक्ष पडणार हे नक्की. बघा, यावर्षी जुलै ते ऑगस्ट पर्यंत अधिक मास होता. या अधिक मासामध्ये अवर्षण नक्की पडलं. आपण गुगलवरती जरी शोधलं तरी सुद्धा 34% पर्जन्यमान कमी झालेल्याचं दिसतं आता, आणि ते अवर्षणच होतं ना. तर हे जरी आहे, पण नुसत्या एका उदाहरणाने आपण हे सिद्ध करू शकत नाही की सहदेव भाडळीचं मत योग्य आहे. मी तुम्हाला माझा स्वतःचा एक अनुभव सांगतो. मी 2004 साली माझं घर बांधायला घेतलं. त्यावेळेस मला विहिरी खणायची होती, म्हणजे बोरवेल खणायची होती. तर त्यासाठी मी या सहदेव भाडळी ग्रंथाचा एक आधार घेतला होता. याच्यामध्ये जमिनीखाली कुठे विहिरीला पाणी लागेल याच्याविषयी जवळपास 35 वेगवेगळे पॅरामीटर्स आणि अंदाज दिलेले आहेत. या 35 पैकी 2 पॅरामीटर माझ्या इथे जुळत होते. त्यातलं पहिलं एक असं होतं की आपसूक उगवलेलं जर कधी औदुंबराचं झाड असेल तर ह्या औदुंबराच्या झाडापासून 3 हातावरती पाणी निश्चित लागेल. माझ्या इथे एका ठिकाणी औदुंबराचं झाड उगवलेलं होतं, कमरे एवढं औदुंबराचं झाड होतं. दुसरं पॅरामीटर मला उपयोगात आलं ते म्हणजे आपसूक उगवलेलं जर कधी जांभळाचं झाड असेल आणि त्या जांभळाच्या झाडाच्या पूर्वेला वारुळ असेल मुंग्यांचं, तर त्याच्या मधोमधला पॉइंट ज्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी निश्चित पाणी लागेल. आणि हे पण माझ्या बंगल्याच्या इथे होतं, माझ्या जागेत. मी या दोघांचा नीट विचार केला, त्याचा कॉमन पॉइंट घेतला आणि तिथे बोर खणली. मला 12 फुटावरती उदंड पाणी लागलं. बापरे. आता बघा, हे तर ह्याच्यात तर मला कळून चुकलं की अरे, सहदेव भाडळीने सांगितलं तिथे निश्चित जमिनीखाली पाणी लागतं. पुढे मी 2-3 वर्ष माझ्या कित्येक मित्रांना मी सहदेव भाडळी या ग्रंथाच्या आधारे तुम्ही कुठे विहीर खणा याचा सल्ला दिला. त्यांनी कित्येक जणांनी तो मानला आणि त्यांना विहिरीला पाणी पण लागलं. बघा कसं आहे, त्या काळामध्ये ना असं डॉक्युमेंटेशन किंवा हे असं कुठेतरी लिहून ठेवणं, त्याच्या ह्याच्या सकट म्हणजे पुराव्यासकट लिहून ठेवणं ही प्रथा नव्हती. तर ते लिहिलं असतं तर आज माझा पेपर पब्लिश झाला असता.
असं नक्कीच. म्हणजे हे बघा, हे तर मला आलेला अनुभव आहे, माझ्या मित्रांना आलेला अनुभव आहे. पण तरी सुद्धा मी अजून एक थोडस लांबवतोय आपलं संभाषण, कारण ते प्रेक्षकांना पण कामात येईल. नेमकं आपण ही जी मुलाखत करतोय तो ऑक्टोबर महिना आहे आणि ती मला असं वाटतं आपण नोव्हेंबर मध्ये आपण ही प्रकाशित करणार आहोत. तर ह्या ऑक्टोबर महिन्याचं वैशिष्ट्य असं आहे की बऱ्याच वर्षांनी असा योग आला की दोन्ही ग्रहण नेमके म्हणजे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण हे नेमके ऑक्टोबर महिन्यामध्ये आले. त्यातलं 14 तारखेचं जे सूर्यग्रहण येऊन गेलं 14 ऑक्टोबरचं, जरी ते भारतात दिसलं नाही तरी सुद्धा ते सूर्यग्रहण होतं. आणि 28 ऑक्टोबरला म्हणजे 14 तारखेला सर्वपित्री अमावस्या होती, त्या दिवशी आपल्या इथे न दिसलं तरी सुद्धा सूर्यग्रहण पृथ्वीवरती दिसत होतं काही भागात. आणि 28 ऑक्टोबरला पौर्णिमा आहे, कोजागिरी पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी चंद्रग्रहण आहे. तर आपण थोडस या चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण याचा त्याच्यात काय उल्लेख आहे ते बघूया आणि मग ठरवूया की खरंच सहदेव भाडळीचं मत योग्य आहे की अयोग्य आहे. त्याच्यावरती मी चांगलाच अभ्यास केलेला आहे या ग्रहणाच्या याच्यावर. तर मी तुम्हाला आधी तिथे दिलेली उक्ती सांगतो. या सहदेव भाडळीने त्यांच्या ग्रंथामध्ये ग्रहणाविषयी एक उक्ती दिलेली आहे. त्यातली पहिली ओळ अशी आहे, कृष्ण बीजका नखैत्र अगर पूर्णिमा को आवे तो राहू चंद्रमा खावे. दुसरी ओळ त्याची अशी आहे, शुक्ल बीजका नखैत्र अगर अमावस को आए तो केतू रवी खावे. आता मी याचा अर्थ सांगतो, त्यातल्या पहिल्या ओळीचा अर्थ सांगतो. पहिली ओळ काय आहे तर कृष्ण बीजका नखैत्र, नखैत्र म्हणजे नक्षत्र. कृष्ण बीजका नखैत्र अगर पूर्णिमा को आवे तो राहू चंद्रमा को खावे, म्हणजे चंद्रग्रहण निश्चित. केव्हा तर जे नक्षत्र कृष्ण पक्षातल्या द्वितीयेला असेल तेच नक्षत्र जर कधी पुढच्या पौर्णिमाला आलं तर त्या दिवशी चंद्रग्रहण नक्की. बर. आता ह्याचा अभ्यास करण्यासाठी मी काय केलं, मी 28 तारखेला म्हणजे जी 28 ऑक्टोबरला 2023च्या 28 ऑक्टोबरला जी पौर्णिमा आहे कोजागिरी पौर्णिमा, त्या दिवशी चंद्रग्रहण आहे. मी त्या दिवशीचं नक्षत्र बघितलं तर ते नक्षत्र येतं अश्विनी नक्षत्र. आता नक्षत्र मला कळलं, तारीख कळली, हे कळलं. त्याच्यानंतर मग मी काय केलं, मी मागे गेलो आणि मग कृष्ण पक्षातली द्वितीय आहे ती शोधली. ती 1 ऑक्टोबरला आहे आणि त्या दिवशीचं नक्षत्र बघितलं तर मी अगदी 3 ताड उडालो, अचंबित झालो, कारण त्या दिवशी पण अश्विनी नक्षत्र. अरे बापरे. म्हणजे बघा, ज्या दिवशी कृष्ण पक्षाच्या द्वितीयेला जे नक्षत्र आहे ते जर कधी रिपीट झालं तर त्या दिवशी चंद्रग्रहण नक्की आहे आणि हे सिद्ध झालं. मग मला प्रश्न पडला की हे सूर्यग्रहणाच्या बाबतीत सत्य आहे का असत्य बघूया. नशिबाने ह्याच वर्षी 14 ऑक्टोबरला 2023च्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण होतं पृथ्वीवर. मग त्या दिवशीचं मी नक्षत्र बघितलं तर ते हस्त नक्षत्र होतं. आता माझं काम होतं शुक्ल पक्षाची बीज म्हणजे द्वितीय शोधण्याचं. 17 सप्टेंबरला शुक्ल पक्षातली बीज होती म्हणजे द्वितीया होती. मी 17 सप्टेंबरला असलेलं नक्षत्र बघितलं तर ते पण हस्त नक्षत्र होतं. 14 तारखेला पण हस्त नक्षत्र होतं. म्हणजे बघा, ह्या दोन्ही उक्त्या ज्या आहेत या सहदेव भाडळींनी दिलेल्या ह्या सगळ्या कॅल्क्युलेशन मध्ये चपखल बसल्या आणि सत्य ठरलं. बरं. आता मी प्रेक्षकांवरती हेच सोडतो की हे खरं आहे, ठोकताळे का खोटे आहे ते त्यांनी ठरवायचं. नक्कीच. माझा दावा काही नाही आहे, पण तू मला जे काही सापडलं ते मी सांगितलं. एकदम माझे स्वतःचे 2 अनुभव आहे. मला पाणी पण, जमिनीखालचं पाणी पण ह्याच्याप्रमाणेच लागलेलं आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे हे जे काही ग्रहणाबद्दलचं भाकीत होतं ते सही कोणी पण पडताळून पाहू शकतं. गुगलवरती सगळं अवेलेबल आहे. नक्कीच नक्कीच सर. हे जे तुम्ही सांगितलं ग्रहणाच्या संदर्भातलं, पाण्याच्या संदर्भातलं किंवा अधिक मास ज्यावेळेस येतो त्यावेळेस काय होऊ शकते या संदर्भातलं जे सांगितलं ते वाचून ऐकून खरंच पुन्हा एकदा म्हणजे मला कुतूहल एवढं जागृत झालेलं आहे की नक्की किती आणि काय काय ह्या ग्रंथामध्ये सहदेव भाडळी या ग्रंथामध्ये लपून राहिलेले. आणि खरंच हे मंथन जे आहे आपलं ग्रंथ मंथन, या मंथनामधून ही जी काही माहिती
रत्नरूपी माहिती जी बाहेर पडते ती निश्चितच लोकांना अत्यंत म्हणजे अद्भुत आहे, श्रवणीय आहेच आहे. आणि त्याचा जर अभ्यास जर का कोणीतरी जर केला तर निश्चितच त्याचा उपयोग देखील आपण आपल्या सर्वसामान्य जीवनासाठी आपण करू शकतो. सहदेव भाडळी हा जो काही अद्भुत असा ग्रंथ आहे त्या ग्रंथाची माहिती आज आपण बेटावतकर सर यांच्याकडून घेतोय. हा ग्रंथ एवढा प्रचंड आणि एवढा समृद्ध आहे की तो एका भागामध्ये त्याची माहिती संपणारी नाहीये. त्यामुळे निश्चितच याच्या दुसऱ्या भागामध्ये या ग्रंथाची आपण या ग्रंथामध्ये काय काय दडलेलं आहे, काय काय रत्न ह्या ग्रंथामधून आपण निघणार आहेत याची माहिती मोहन सरांकडून घेणार आहोत. निश्चितच तुम्ही दुसऱ्या भागामध्ये सुद्धा अशीच अद्भुत माहिती तुम्हाला मिळेल याची मला पूर्णपणे खात्री आहे. मोहन सर, तुम्ही ह्या ग्रंथमंथन कार्यक्रमामध्ये सहदेव भाडळी या ग्रंथापासून सुरुवात केलीत. आमच्या तमाम प्रेक्षकांना या ग्रंथामध्ये लपलेल्या अद्भुत माहितीची तुम्ही माहिती करून दिलीत त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादच्या परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप धन्यवाद मानते. अशीच माहिती आपण दुसऱ्या भागात सुद्धा घेणार आहोत. आपण निश्चितच हा दुसरा भाग पाहायला विसरू नका. ग्रंथमंथन.